फक्त पावसाळ्यात मिळणारे पिवळे डेंगे असणारे, काळ्या पातीचे शेतात वाहून येणारे गोड्या पाण्यातले खेकडे, त्याला गावाकडे मुठिया म्हणतात. मस्त पाऊस पडतो आणि ह्याचा अप्रतिम चव लागते. सूप तर अप्रतिम होतं, रस्सा पण छान भारी होतो. मला रस्त्यावर ज्या कातकरी बायका ह्या बसलेल्या होत्या ना, त्यांच्याकडे अगदी स्वस्त मिळाले, स्वस्त विकतात आणि ते भरपूर पावसामध्ये ते असे वाहून येतात. म्हणजे नॉर्मली तुमची शेती बिती असं काय असेल ना गावाकडे, तर तुम्हालाही ते असे सहज मिळतील आणि हे चावत नाही. चावत नाही म्हणजे भित्रे असतात, पटकन असे ते काय आपल्याला पकडत नाही. काळे खेकडे जे खाडीतले डेंजर असतात तसे तेवढे नसतात आणि मोस्टली छोट्या आकारातच मिळतात, फार मोठे हे मिळत नाही. ह्याला मुठिया म्हणतात गावाकडच्या साईडला. मला कर्जतवरनं फार्म हाऊसवर वरून येताना मुरबाड रोडला इतक्या बायका हे घेऊन बसल्या होत्या आणि भरपूर स्वस्त विकत होत्या. मी साधारण 1 डझन म्हणजे 13 खेकडे घेतले. एक डांगा मोडून घेतल्या घरी येईपर्यंत जिवंत राहण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवले थोडे, म्हणजे ते थंड पडतात. स्वच्छ नळाखाली पहिले क्लीन करायच्या अगोदर धुवून घ्यायचे आहेत आणि आता क्लीन करतोय आपण. पोटाकडे चपटॅक कवर असतं ते काढायचं, पाय डांगे विंगे सगळे ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तो ओपन करायचा. ते सगळं पहिलं मी काढून घेते. हे सगळं मी स्वच्छ नळाखाली 2-3 पाण्यात धुवून घेतलं. त्याच्यानंतर तोंडाकडे असं एक थोडं कवर ते सगळं काढायचं, ओपन करायचे. सहज ओपन होतात. वरचं त्याच्यावरनं असं केसासारखं असतं दोन्ही बाजूला, ते काढून टाकायचे, घ्यायचं नाही. मध्ये एक ना अशी पिशवी असते, दाखवते तुम्हाला, त्या कवचाच्या साईडला अशी लागते चरचरी, ती त्याची अन्नाची पिशवी असते, ती काढून टाकायची. ती घ्यायची नाही, नाही तर मग ते खेकडे पचणार नाहीत आणि लूज मोशन होऊ शकतं. आणि आता आतमधलं सगळं जे मांस आहे ते काढून घ्यायचं. सोपं आहे साफ करायला, झंझट नाही जास्त. जिवंत साफ करायला भीती वाटत असेल तर थोडं फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते नरम पडतात. आता तेलामध्ये छान 4 टेबलस्पून तेल घातलं. खेकडे भरपूर आहेत, म्हणजे 13 खेकडे आहेत. एक मोठा कांदा फोडणीला, ठेचलेला लसूण अख्खा एक फोडणीमध्ये. वाटण मी रेडी मालवणी वाटण जो व्हिडिओ टाकलेला आहे, लिंक शेअर करते, ते रेडी वाटण मी ह्याच्यामध्ये वापरले. तेजपत्ता आणि ऑल स्पायसेसचे मी फार्म हाऊसवरून आणलेली पानं त्याच्यात फोडणीत ॲड केली आहेत चव येण्यासाठी. तुम्ही तेजपत्ता पण ॲड करू शकता. कांदा छान खरपूस परतला की कोथिंबीर त्याच्यात फोडणीतच परतायची, कारण मग तो खमंग असा कोथिंबीरचा स्मेल चांगला येतो. आता हे तयार वाटण जे मी फ्रीजमध्ये करून ठेवते तेच रेडीवालं वापरलं आहे. याची लिंक शेअर करते, ती बघून तुम्ही वाटण तयार करा. फ्रेश वाटण आयत्यावेळी तयार केलं तरी चालेल. आणि छान ते त्या फोडणीतच परतवायचं आहे फ्रीजमधलं वाटण, खमंग असं छान तेल सुटेपर्यंत. मालवणी मसाला ॲड केला साधारण 3 चमचे, कारण माझे खेकडे भरपूर आहेत. तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे मालवणी मसाला तुम्ही त्याच्यात ॲड करा. त्याच्यानंतर गरम मसाला पावडर अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये घातले. होममेड आहे, घरी बनवलेली. तर त्याचा पण व्हिडिओ मी केव्हा तरी असा टाकेन. जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट्समध्ये कमेंट्स करा, मालवणी गरम मसालाची रेसिपी दाखवा म्हणून. त्यात 2 बटाटे घातलेत, सालीसकट ते चिरून धुवून स्वच्छ घेतलेत आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे बटाटे शिजण्यासाठी, कारण खेकडे आपले पटकन शिजणार आहेत 5 मिनटानंतर, कारण खेकड्यामध्ये मग नंतर ते आपल्याला अजून शिजवता येते. टॉमॅटो घातलेत 2 बारीक चिरून आणि आता खेकडे घालायचे आहेत. छान एकजीव करायचं आहे. एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे खेकड्यांमध्ये ॲड करण्यासाठी. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, त्याची चव जाणार. कोणतंही जे तुम्ही वरून ॲडिशनल पाणी टाकत, चिकन मटण, गरम उकळतं पाणीच वापरायचं, उसळ किंवा कशासाठी पण. आणि हे जे डांगे होते पाय ना, ते मिक्सरला वाटून त्याचा रस काढला आहे. मालवणी पद्धतीमध्ये ते वाटतात मिक्सरला आणि त्याचा रस काढतात. अख्खे रश्श्यात नाही सोडत, कारण ते भरपूर होते, त्याची सगळी वाटल्या गेली. चावून खायला तेवढा मजा नाही. खेकडा आणि तो डेंगा असतो मोठा ना, तो चावून खायला मजा येते. आता उकळतं पाणी किती घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे ॲड करा. मी थोडंसं नारळाचं दूध, म्हणजे नारळाचं दूध नाही, नारळ वाटून तो त्याच्यात टाकणार आहे कच्चा, आणि त्याची एक चव अप्रतिम येते कच्चा नारळ वरून वाटून टाकला की. मीठ चवीनुसार ॲड करा. चांगलं रटरटावून उकळू दे.
पाणी घातलं कारण थोडा मला पातळ रस्सा हवा आहे पिण्यासाठी. सर्दी खोकला असेल ना तर हा रस्सा पिऊन बघा, लगेच सर्दी पातळ होते. औषधी गुणधर्म कॅल्शियमने भरपूर. आणि आता मस्तपैकी उकळी आली आहे. ओलं खोबरं मी साधारण अर्ध्या वाटीतलं अर्ध वाटी मिक्सरला थोडं पाणी घालून वाटलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. त्याची एक सुपी आणि मस्त अशी खोबऱ्याची चव येते. आणि चांगलं उकळलं, 10 मिनटं तरी चांगलं रटरटवून उकळवा. ही गार्निशिंगवरून कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे पावसाळ्यात मिळणारे खेकडे, ज्याला आपण मुठिया म्हणतात. चवीला अप्रतिम. वरून थोडंसं तूप घातलं आहे.